Hello friends, in this session we are going to learn the active into passive voice of the sentences. So let's begin. So there are two types of voice, active and passive voice. पूर्ण भूतकाळातील वाक्यांचं आपण पॅसिव्ह मध्ये रूपांतर या सेशन मध्ये पाहणार आहोत. परफेक्ट पास्ट टेन्स म्हणजे पूर्ण भूतकाळ. बघूया एक एक्झाम्पल या काळातील. पहिले एक्झाम्पल आहे ही हॅड रिटर्न अ लेटर. इथे काय आहे? ही हॅड रिटर्न अ लेटर. हे हॅड प्लस पास्ट पार्टिसिपल फॉर्म ऑफ द वर्ब म्हणजे रिटर्न हे राईट या शब्दाचं पास्ट पार्टिसिपल आहे. तर हॅड प्लस पास्ट पार्टिसिपल फॉर्म ऑफ द वर्ब ही आहे वर्ब फ्रेज कोणत्या काळातील? परफेक्ट पास्ट टेन्स मधील. सो ही हॅड रिटर्न अ लेटर. आपण पुन्हा एकदा ॲक्टिव्ह व्हायचे वाक्य आहे. त्याने पत्र लिहिले होते. म्हणजे भूतकाळामध्ये ती क्रिया घडून गेली होती. त्याने पत्र लिहिले होते हे दाखवण्यासाठी या काळाचा वापर केला जातो. पुन्हा आपण एकदा सेंटेन्सची रचना पाहूया. ही हे वाक्यातील काय आहे? या वाक्यातील हा कर्ता आहे म्हणजे अर्थात त्याला सब्जेक्ट असं आपण म्हणतो. त्यानंतर वर्ब फ्रेज आहे हॅड प्लस पास्ट पार्टिसिपल फॉर्म ऑफ द वर्ब दॅट इज PPC. आणि लेटर हे या वाक्यातील ऑब्जेक्ट आहे. सो सब्जेक्ट हॅड प्लस पास्ट पार्टिसिपल फॉर्म ऑफ द वर्ब प्लस ऑब्जेक्ट ही या परफेक्ट पास्ट टेन्स म्हणजे पूर्ण भूतकाळातील वाक्याची ॲक्टिव्ह व्हायच्या वाक्याची रचना. आता आपण या वाक्याचं पॅसिव्हमध्ये रूपांतर करू. आता पॅसिव्हमध्ये रूपांतर करताना पहिल्यांदा आपण ऑब्जेक्ट घेतो. अ लेटर हे या वाक्यातील ऑब्जेक्ट आहे. अ लेटर त्यानंतर जसं अगोदरच्या वाक्यामध्ये आपण हॅज बीन घेतलं किंवा हॅव बीन घेतो म्हणजे परफेक्ट प्रेझेंट टेन्सच्या वाक्यांमध्ये, इथे मात्र आपल्याला हॅड बीन घ्यायचे. काय घ्यायचे? सो अ लेटर हॅड बीन. आता त्याच्यानंतर आपण पास्ट पार्टिसिपल फॉर्म ऑफ द वर्ब रिटर्न हे घेणार आहोत. अ लेटर हॅड बीन रिटर्न. त्यानंतर कोणाकडून देण्यात आलं? बाय. तर बाय घेणार आहोत आणि त्यानंतर कर्त्याची द्वितीया म्हणजे काय? हिम. आणि शेवटी फुल स्टॉप. म्हणजे या वाक्यातील ही हॅड रिटर्न अ लेटर या वाक्याचं पॅसिव्हमध्ये रूपांतर काय होतं? अ लेटर हॅड बीन रिटन बाय हिम. गॉट इट? आता आपण पुढचं एक वाक्य पाहूया याच काळातील परफेक्ट पास्ट टेन्समधीलच. ही हॅड संग अ सॉन्ग. सोपं वाक्य आहे. ॲक्टिव्ह व्हायचं हे वाक्य आहे. त्याचा अर्थ असा होतो त्याने गाणे गायले होते. आता ही गाणं गाण्याची जी क्रिया जी आहे तर ती भूतकाळात होऊन गेलेली आहे. तर ही हॅड संग अ सॉन्ग या वाक्यातील ही हा कर्ता आहे म्हणजे त्याला सब्जेक्ट म्हणतो. पुन्हा हॅड हे टू बीचं रूप येतं आणि जे क्रियापद असतं त्याचं पास्ट पार्टिसिपल फॉर्म ऑफ द वर्ब ते तिथे येतं. त्याच्यानंतर हॅडनंतर ही हॅड संग आणि अ सॉन्ग हे या वाक्यातील काय आहे? ऑब्जेक्ट आहे म्हणजे कर्म आहे. तर या वाक्याचं पॅसिव्हमध्ये रूपांतर कशा पद्धतीने करावं? पहिल्यांदा आपण घेऊया ऑब्जेक्ट अ सॉन्ग. त्याच्यानंतर काय घेतो आपण? हॅड बीन. काय घेतो? हॅड बीन. अ सॉन्ग हॅड बीन आणि त्याच्यानंतर क्रियापदाचं तिसरं रूप म्हणजेच काय? त्याला पास्ट पार्टिसिपल फॉर्म ऑफ द वर्ब आपण म्हणतो संग. सो अ सॉन्ग हॅड बीन संग. कोणी गायलं बरं? बाय. त्यानंतर बाय घेतो आपण आणि कर्त्याची द्वितीया म्हणजे हीची द्वितीया काय होते? हिम. सो या वाक्याचं ही हॅड संग अ सॉन्ग या वाक्याचं ॲक्टिव्हमधून पॅसिव्ह रूपामध्ये रूपांतर करताना कसं होतं? अ सॉन्ग हॅड बीन संग बाय हिम. कळतंय? पुढील सत्रांमध्ये चेंज द व्हॉइस हाच टॉपिक आपण पुढील काळांमध्ये कशा पद्धतीने रूपांतर होतं ते आपण पाहणार आहोत.
प्रत्येक काळानुसार चेंज द व्हॉइसमध्ये कशा पद्धतीने बदल होतात हे आपण सिम्पल काही एक्झाम्पल्स आहेत तर ती घेऊन तशा पद्धतीने केलेत. ग्रॅज्युअली म्हणजे स्लोली आपण त्याच्यामध्ये त्याची डिफिकल्टी लेवल वाढवत जाणार आहोत. तर थँक्स अ लॉट फॉर वॉचिंग दिस सिरीज ऑफ चेंज द व्हॉइस. थँक्यू.